वाटलं बीचवर येऊन सांग. कसं वाटलं बीचवर येऊन? मजा आली? खूप मजा आली. जास्त पुढे नको जाऊ. जाई पुढे मार. मित्रांनो, मी सर्वेश स्वागत करतो तुमचं सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज रविवार आहे आणि मी चाललो बीचवर. तर माझ्यासोबत आहे मयुरी. हाय कर. तर आम्ही चाललो आहे मिरामार बीचवर. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे मिरामार बीच. तर पाहूयात मिरामार बीचवरचा व्हिडिओ. मित्रांनो, परत एकदा नमस्कार. आम्ही आता बीचवर आलेलो आहोत. हे बीच जे आहे ते पणजीपासनं 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आज अशी तेवढी गर्दी नाही आहे. कोविडचं थोडंसं असल्यामुळे बीचवर गर्दी तशी थोडी कमी आहे. नाहीतर एरवी रविवारच्या दिवसाला गर्दी खूप असायची. एरवी म्हणजे 1 वर्षभरापूर्वी, कारण आता हे कोविडचं झाल्यापासून साधारण 1 वर्ष गेलं याच्यामध्ये वया. होऊ शकता मिरामार बीच. तशी गर्दी जास्त नसली तरी थोडीशी आहेच म्हणा गर्दी. या बाजूला गार्डन आहे आणि हे इकडे पत्रे मारले आहेत. काहीतरी काम चालू आहे म्हणून बहुतेक पत्रे मारलेले आहेत. गेल्या वर्षी आलेलो तेव्हा पत्रे नव्हते. तरी कोविडच्या अगोदर जेवढी गर्दी असायची तेवढी गर्दी आता यावेळी नाही आहे. त्या प्रमाणात थोडी कमीच आहे. बीचवर असे हे लाईफ गार्ड फिरत असतात. जर कोणी जास्त पुढे खोलवर जाण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांना शिटी मारून किंवा मागे बोलवतात, किंवा कोणतरी बुडत असेल तर त्यांनाही त्यावेळी हे काम करतात चांगल्या प्रकारे. थोडेसे ढग असल्यामुळे सूर्य तेवढा दिसत नाही आहे. ते कोणाला इन्स्ट्रक्शन देत आहेत.
सध्या भरतीचा टाईम असल्यामुळे लाटा जास्त प्रमाणात येत आहेत. फॅमिली बीच असं हे या बीचला संबोधतात, कारण फॅमिलीवाले लोक बरेचसे या बीचवर येतात, त्यासाठी फॅमिली बीच म्हणून या बीचला संबोधलं जातं. आम्ही मित्रांनो गोव्यात राहून देखील तेवढंसं बीचवर आमचं येणं होत नाही, तर गेले बरेच दिवस ही मागे लागलेली बीचवर येण्यासाठी. तर आज बीचवर येऊन कसं वाटतं सांग? कसं वाटतं? भारी वाटतं. आणि खरंच मित्रांनो, जर तुम्हाला कोणतंही नातं अतिशय घट्ट करायचं असेल तर त्या नात्याला वेळ दिला पाहिजे. त्यातूनच नातं चांगलं घट्ट होतं आणि संसार देखील फुलतो, बरोबर ना? मित्रांनो, गोव्यात असून देखील आमचं तसं फारसं बीचवर येणं जाणं होत नाही. आम्ही पण जवळपास 1 वर्षाने आता या बीचवर आलेलो आहोत. गेल्या वर्षी मार्च महिन्यात लॉकडाऊन व्हायच्या अगोदर त्या बीचवर आलेलो, त्यानंतर आता 1 वर्षानंतर या बीचवर येतो आहे.
कसं वाटतंय? इकडे बघ, कॅमेराकडे बघ आणि सांग कसं वाटतंय? मजा येते? जास्त पुढे नको जाऊ. हो, भरतीचा टाइम आहे. आपल्या आवडत्या माणसासोबत मावळत्या सूर्याला निरोप देणं एक वेगळा अनुभव आहे आणि त्या अनुभवासाठी अशा बीचवर येऊन बसलं पाहिजे, तरच त्याचा आनंद आपल्याला मिळू शकतो. मित्रांनो, या समुद्र किनाऱ्यावरती आपल्या आवडत्या माणसाच्या हातात हात घेऊन बसणं म्हणजे एक वेगळा अनुभव आहे. आणि हा अनुभव जर घ्यायचा असेल तर आपल्याला अशाच कुठल्या तरी एका समुद्र किनाऱ्यावर यावं लागेल. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा नक्की या बीचला अवश्य भेट द्या. या बीचला म्हणण्यापेक्षा कोकणातल्या कोणत्याही बीचवर तुम्ही येऊ शकता. हा गोव्यातला बीच आहे. तर गोव्यात कधी येत असाल तर तुम्ही या बीचला नक्की भेट द्या, कारण हा तसा आउटसाइड बीच नाही आहे. पणजीपासून अगदी 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही नक्की इकडे या आणि समुद्राचा आणि बीचचा आनंद घ्या. मित्रांनो, आम्ही सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर तुम्ही ते व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करून आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.